जय सद्गुरू. जयश्रीस रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नवरात्र स्पेशल दहीवडा. त्यासाठी लागणारे साहित्य: उकडून मॅश करून घेतलेला बटाटा, भगर पीठ करून घेतलेलं, चिंचेची चटणी, लाल तिखट, मीठ, दही, अद्रक आणि हिरवी मिरचीचा ठेचा, साखर आणि तूप. सर्वप्रथम आपण एका ताटामध्ये हा मॅश केलेला बटाटा घेऊया. त्याच्यामध्ये आपण हा हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा केलेला आहे तो टाकूया. तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार टाकायचा. चवीनुसार मीठ, आणि हे भगरचं पीठ 2 चमचे, जसं लागेल तसं टाकायचं. आपण बटाटे मोठे 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत आणि त्याचा मॅश केलेले आहेत. आपल्याला हे छान असं मळून घ्यायचंय. आपण अजून 1 चमचा पीठ टाकूया भगरीचं. हे बघा, आता हे आपलं मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे असे गोल करायचे. आपल्याला याचे बॉल्स करून घ्यायचे तसे. आपण आता आप्पे पात्र गरम करायला ठेवूया. हे आपले सर्व बॉल्स करून झालेले आहेत. आप्पे पात्रात आपण तूप घालून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये हे फ्राय करायला ठेवूया. तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता. आपल्याला हे सर्व बाजूने असे छान भाजून घ्यायचे, म्हणून ह्यांना असे फिरवत राहायचे. या वड्यांना आपल्याला सारखं हलवत राहावं लागतं, कारण लागले नाही पाहिजेत खाली. याला साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात शिजायला. असे गोल राऊंड मध्ये आपल्याला सगळीकडनं फिरून घ्यायचे. ते असा गोल्डन ब्राऊन कलर येतो, सगळ्या बाजूने आला पाहिजे नाही आपल्याला तो, म्हणून ते फिरवत राहायचेत आपल्याला. हे बघा, आता 15 मिनिटं झालेले आहेत. आपले सर्व वडे करून झालेले आहेत. हे बघा, छान खरपूस तांबूस कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया.
तयार आहेत आपले हे वडे। आता आपण दह्यामध्ये 1 चमचा साखर घालून या दह्याला छान फेटून घ्यायचंय, असं मलाई सारखं करून घ्यायचंय आपल्याला। हे बघा असं दही झालं पाहिजे, आपलं फेटून झालेलं आहे, मलाई सारखं असं पातळ दही झालं पाहिजे। हे बघा आता ह्या वड्यांवर आपण हे दही घालायचं आहे। हे बघा आणि मिरची पावडर टाकायची आहे। तुम्ही जर जिरे खात असाल, उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिऱ्याची पावडर सुद्धा टाकू शकता। हे चिंचाचा चटणी आहे, चिंचेची ती टाकायची। चिंचेची चटणी फक्त गुळ आणि चिंच हे आपण शिजवून घेतलेले आहे, ह्याला फोडणी वगैरे काही द्यायची नाहीये। तुम्ही जर उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर तुम्ही जिऱ्याची पावडर आणि वर कोथिंबीर पेरू शकता। झालेत आपले उपवासाचे दही वडे। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा।